नमस्कार. आज मी पारंपरिक पद्धतीने कोकणातील प्रसिद्ध ओल्या काजूची भाजी बनवणार आहे. सर्वात आधी विळीला आणि हाताला तेल लावून घ्यायचे. काजू विळीवर ठेवून मधोमध कापून 2 भाग करून घ्यायचे. सर्व काजू कापून झाल्यावर सुरीच्या टोकाने काजूगर काढून निघतील तेवढी साले काढून गरम पाण्यात टाकायचे. अर्धा तास गरम पाण्यात ठेवल्यावर काजूगर काढून सोलून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. गरम पाण्यात घातल्यामुळे साले लवकर निघतात आणि चीक देखील निघून जातो. कढईमध्ये तेल गरम करून कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. मालवणी मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले घातलेले असतात, म्हणून फक्त 2 चमचे मालवणी मसाला घालून तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. सोलून घेतलेले ओले काजूगर, आवडीप्रमाणे बटाटा घालायचा, नाही घातला तरी देखील चालतो. अर्धा ग्लास पाणी, चवीपुरते मीठ घालून बारीक गॅसवर 10 मिनिटे झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. 10 मिनिटांनी झाकण काढून कांदा खोबऱ्याचे वाटण घालायचे. एक उकळी काढून गॅस बंद करायचा. वरून कोथिंबीर घालायची. चमचमीत ओल्या काजूची भाजी किंवा तुम्ही याला ओल्या काजूची उसळ सुद्धा म्हणू शकता.